गुड मॉर्निंग मित्रांनो. आत्ताच 11वी फिजिक्सचं पुस्तक चेंज झालेलं आहे 2019-20 पासून. त्यामुळे हा स्पेशल व्हिडिओ असेल आणि मी फक्त एक्सरसाइज टाकत जाईन. ज्याचा जास्त मुलांना अवघड होतो म्हणजे एक्सरसाइज. तो एक्सरसाइज मी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट द्या. तुमच्या कमेंट नक्कीच फॉलो होतील. तुमच्या कमेंटवर नक्कीच विचार केला जाईल आणि त्याच्या पद्धतीने रिप्लाय दिला जाईल. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजचा पहिला व्हिडिओ मी तयार करत आहे. पहिला व्हिडिओ असेल तो युनिट आणि मेजरमेंट्स, त्यामधील एक्सरसाइजवर असेल. एक्सरसाइज खूप मोठा आहे, तितकाच तो काठीण्य पातळी त्याची वाढवलेली आहे. त्याच्यामुळं थोडं मुलांनी इकडं लक्ष द्यावं. जर हा एक्सरसाइज तुमचा जर थोडाफार समजला तर पुढं तुम्हाला JEE असेल किंवा CET असेल, CET सोपं जाईल. कारण ह्या चॅप्टरमध्ये 1 ते 2 क्वेश्चन CETवर नक्की असतात. त्याच्यामुळे एक्सरसाइजवर मुलांनी भर द्यावा. मुलांना शॉर्टकट्स वगैरे काढता याला आत्तापासूनच यायला पाहिजेत. कारण सिलेबस तितकाच काठीण्य पातळीचा ह्यावेळी सिलेबस सेट केलेला आहे. त्याच्यामुळं NCERT बेस्ड सिलेबस असल्यामुळं आपल्याला जर काठीण्य पातळी जर आपली कमी करायची असेल तर त्यासाठी तुमचे शॉर्टकट्स महत्त्वाचे आहेत. मी एक्सरसाइज पेज नंबर आहे 14 आणि चॅप्टर युनिट अँड मेजरमेंट्समधील एक्सरसाइज चालू करतो आहे. क्वेश्चन नंबर 1, चूज द करेक्ट ऑप्शन. त्यामधील फर्स्ट डायमेन्शन दिलेले आहेत L1 M1 L1 M1 T⁻² इज डायमेन्शन फॉर्म्युला ऑफ. आन्सर येते त्याचं फोर्स म्हणजेच F = ma, म्हणजेच मास इंटू ॲक्सेलरेशन. मासचे डायमेन्शन्स M1 आणि ॲक्सेलरेशन डायमेन्शन्स L1 T⁻². सो आन्सर इज फोर्स. सेकंड, the errors in the measurements of the side of the rectangle is 1%. The area in the measurement of its area is the errors in the measurement of its area is आपला एरियाचं मेजरमेंट्स ऑफ एरियाचा एरर काढायला लावलेत. आपल्याला दिलं आहे पर्सेंटेज एरर ऑफ वन साईड दिलेला आहे. पर्सेंटेज एरर्स एरिया = लेंथ इंटू लेंथ, सो = L² आणि पर्सेंटेज ऑफ एरिया इन द मेजरमेंट काढताना 2 डेल्टा L/L इंटू 100 करतोय आपण. आपल्याला दिला आहे 1%. 2 × 1, सो आन्सर इज 2%. थर्ड इज लाईट इयर्स इज अ युनिट ऑफ डिस्टन्स. नेक्स्ट, डायमेन्शन्स ऑफ कायनेटिक एनर्जी आर सेम ॲज दॅट ऑफ वर्क. जसं कायनेटिक एनर्जी डायमेन्शन सेम तशाच वर्कच्या डायमेन्शन येतात. नेक्स्ट, वर्क म्हणजेच फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ फंडामेंटल युनिट. फंडामेंटल सेंटीमीटर फंडामेंटल आहे, kg फंडामेंटल आहे. नेक्स्ट, सेंटीग्रेड हा सुद्धा फंडामेंटल आहे. तो डिग्री सेल्सिअसला आपण आता म्हणतोय, जुन्या काळी त्याला सेंटीग्रेड म्हणत होते. नेक्स्ट, व्होल्ट हा तेवढा डिराइव्ड युनिट आहे. नेक्स्ट, स्टार A इज फर्दर दॅन स्टार B. विच स्टार विल हॅव लार्ज पॅरलॅक्स अँगल. इथं आपल्याला काय सांगितलं आहे की इथं आपल्याला सांगितलं आहे की स्टार A इज फर्दर दॅन स्टार B. स्टार A इथं आम्ही स्वतः आन्सर की तयार केले आहे. इथं सुद्धा पाहू शकताय तुम्ही. स्टार A इज फर्दर दॅन स्टार B, सो इफ द डिस्टन्स इज लार्जर दॅन अँगल. जर स्टार A हा स्टार B पेक्षा लांब असेल तर त्याचा स्टार Aचा अँगल कमी असेल आणि स्टार Bचा अँगल जास्त असेल. म्हणजेच आन्सर काय येईल आपलं स्टार B. नंतर क्वेश्चन विचारला आपल्याला, व्हॉट आर द डायमेन्शन्स ऑफ द क्वांटिटी L/L/G, L being the length, G being the acceleration of gravity. इथं मी सोडवला आहे क्वेश्चन. हा गिवन दिलेला आहे. L इज लेंथ, डायमेन्शन इज L1, G इज ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, त्याचं डायमेन्शन L1 T⁻². आपल्याला विचारलं आहे की L/L/G चे डायमेन्शन विचारलं आहे. डायमेन्शन्स टाकायचे आहेत त्याच्यामध्ये. L1 √L1/L1 T⁻². L1 स्क्वेअर रूटमधलं कॅन्सल होऊन
खाली ब्रॅकेटमध्ये त्याच्यामध्ये स्क्वेअर रूट टी रेस टू 2 नेक्स्ट इज इक्वल टू L1 टी रेस टू 2 रेस टू हाफ. आन्सर येतं आपलं L1 T1. समजले. नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला विचारला आहे डिफाईन ॲब्सोल्यूट एरर, मीन ॲब्सोल्यूट एरर, रिलेटिव्ह एरर अँड मीन पर्सेंटेज एरर. इथं ह्यासुद्धा आन्सर्स काढलेले आहेत मी. Absolute error, the magnitude of the difference between mean value and each individual value is called as absolute error. Formula आहे त्याचा delta A1 is equal to A mean minus A1. Mean absolute error, it is a arithmetic mean of all the absolute errors is called as mean absolute error. For example, delta A mean is equal to delta A1 plus delta A2 plus dot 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 delta AN. Delta A mean is equal to 1 upon n summation I is equal to 1 raised to n delta AI. Next, relative error, the ratio of mean absolute error to its arithmetic mean value is called as relative error. Relative error formula delta A mean upon A mean. And mean percentage error. Mean percentage error म्हणजेच when relative error is represented as percentage is called as percentage error. Percentage error is equal to delta A mean upon A mean into 100. नेक्स्ट तुम्हाला क्वेश्चन विचारला डिस्क्राईब व्हॉट इज मीन बाय सिग्नल फिगर अँड ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड. हा क्वेश्चन आणि याच्या खालचा क्वेश्चन व्हॉट इज मीन बाय सिग्नल फिगर अँड ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड याचा आन्सर ऑलरेडी तुम्हाला पुस्तकामध्ये दिला आहे. सिग्नल फिगर म्हणजेच नॉन झिरो डिजिट्स असतात, त्यातला 3-4 रूल्स आहेत. ते रूल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. नेक्स्ट किंवा एक फोटो त्याचा सेपरेट येईल. नेक्स्ट question number 5, if the measurement values of the two quantities are A plus or minus delta A and B plus or minus delta B, delta A and delta B are mean absolute error, what is the maximum possible error in the A plus or minus B? Show that Z is equal to A upon B, delta Z upon Z is equal to delta A upon A plus delta B upon B. तुम्हाला शो दॅट करायचं आहे. हा क्वेश्चन सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, कारण याचं सुद्धा आन्सर मी अजून प्रॉपर आन्सर अजून सापडलं नाही याचं. ज्यावेळी आन्सर सापडेल त्यावेळी हा नेक्स्ट व्हिडिओ ज्यावेळी टाकेन त्यावेळी हा पहिला आन्सर टाकून मग नेक्स्ट व्हिडिओ असेल तो. नेक्स्ट डिराइव्ह द फॉर्म्युला ऑफ कायनेटिक एनर्जी ऑफ द पार्टिकल हॅव्हिंग मास m अँड व्हेलॉसिटी v युझिंग डायमेन्शन्स अनालिसिस. इथं तुम्हाला डायमेन्शन अनालिसिसनं कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला प्रूव्ह करायचा आहे. इथं प्रूव्ह केलेला आहे, मी तुम्हाला दाखवतोय, त्यामुळे लक्ष द्या इकडं. Kinetic energy proportional mass m raised to a v raised to b. Kinetic energy is equal to k m raised to a v raised to b, where k is constant. Dimensions kinetic energy is equal to kinetic energy dimensions आहेत m1 l1 t raised to minus 2. mass m1 velocity dimensions आहेत l1 t raised to minus 2. Kinetic energy is equal to k m raised to a v raised to b. कायनेटिक एनर्जी डायमेन्शन्स LHSला कायनेटिक एनर्जी डायमेन्शन्स, RHSला मास आणि व्हेलॉसिटी. m1 l1 t raised to minus 2 k m1 raised to a l1 t raised to minus 2 raised to b. m1 l1 t raised to minus 2 is equal to k m raised to a l raised to b t raised to minus b. m raised to 1 l raised to 1 t raised to minus 2 k m raised to a l raised to b t raised to minus b. Compare the dimensions of corresponding quantities. Comparing dimensions compare करायचे आहेत. A is equal to 1, B is equal to 2 and minus B is equal to minus 2, that is B is equal to 2. Kinetic energy is equal to K m raised to 1 V raised to 2. So kinetic energy is equal to K m V square, where K is determined by experimentally and found to be half. Kinetic energy is equal to half m V square. Clear? So next question number 3, solve numerical problem in examples. Numerical example तुम्हाला JEE बेस, CET बेस अशा टोटल बेसवर एक्झाम्पल दिलेले आहेत. त्याच्यामुळे इथे थोडं तुमचं डोकं वापरायचं आणि थोडं शॉर्टकट्स तुम्हाला जर समजले याच्यामध्ये तर खूप बरं होईल. द मासेस ऑफ 2 बॉडीज आर मेजर्ड टू बी 15.7 प्लस ऑर मायनस 0.2 kg. मास दिले त्यांनी m प्लस डेल्टा m दिले 15.7 प्लस ऑर मायनस 0.2 kg अँड 27.3 प्लस ऑर मायनस 0.3 kg. व्हॉट इज द टोटल मास ऑफ 2 अँड द एरर इन इट. त्यांनी टोटल मास विचारलं तिथं. टोटल मास
आणि त्याच्यामधला एरर्स विचारला आहे. तुम्हाला गिवन काय दिलं आहे बघा, M1 mass is equal to M1 plus or minus delta M1 15.7 plus or minus 0.2 kg. M2 is equal to M2 is mass is equal to M2 plus or minus delta M2 27.3 plus or minus 0.3 kg. Total mass of the two bodies, total mass त्याचा किती होईल 43. So total mass is 43 kg and the total error is plus or minus 0.5 kg. हे सोपं आहे. म्हणजे जो 8वी 9वी 10वीचा बेस क्लिअर असेल तर हे एक्झाम्पल नक्कीच तुम्हाला सोपं जाईल. नेक्स्ट द डिस्टन्स, सेकंड क्वेश्चन, द डिस्टन्स ट्रॅव्हल बाय अन ऑब्जेक्ट इन टाइम 100 प्लस ऑर मायनस 1 सेकंड इज 5.2 प्लस ऑर मायनस 0.1 मीटर. व्हॉट इज द स्पीड अँड इट्स एरर. इथं सेकंड क्वेश्चन मी सोडवून दिलेला आहे. गिवन टाइम t इज इक्वल टू t plus or minus delta t is equal to 100 plus or minus 1 second. X distance is equal to x plus delta x is equal to 5.2 plus or minus 0.1 meter. Speed is equal to distance upon time. 5.2 upon 100 is equal to 0.052 meter per second and its error is 0.1 upon 5.2 plus or minus 1 upon 100. Error येतो त्याचा 0.02 ग्रॅम मीटर पर सेकंड. आन्सर तितकंच आलेलं आहे त्याच्यामुळं. नेक्स्ट थर्ड एक्झाम्पल, अन इलेक्ट्रॉन विथ चार्ज E enters a uniform magnetic field B with a velocity V. The velocity is perpendicular to the magnetic field. The force on the charge E is given by F is equal to BeV. Obtain the dimensions of magnetic field B. हा सुद्धा क्वेश्चन मी तर सोडवलेला आहे. गिवन काय काय दिले बघा, चार्ज E इज इक्वल टू चार्ज E म्हणजेच तुम्हाला माहीत असेल करंट इज इक्वल टू चार्ज अपॉन टाईम. सो E इज इक्वल टू I इंटू T आणि करंटचे डायमेन्शन्स काय येतात I1 आणि टाईमचे डायमेन्शन्स येते T1. सो डायमेन्शन्स ऑफ चार्ज इज I1 T1. व्हेलॉसिटी डायमेन्शन्स आपल्याला माहितीच असतील. व्हेलॉसिटी इज इक्वल टू मीटर, व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाईम, डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम म्हणजेच L1 T⁻⁻1. फोर्स F इज इक्वल टू M1 L1 T⁻². आपल्याला काढायचं आहे मॅग्नेटिक फील्ड बीच्या डायमेन्शन्स काढायचं आहे. त्याला सोडवून दिलेलं आहे. F इज इक्वल टू BeV असं आपल्याला दिलेलं आहे. B इज इक्वल टू F अपॉन EV करायचं. मॅग्नेटिक फील्ड B इज इक्वल टू फोर्सचे डायमेन्शन्स लिहायचे M1 L1 T⁻² अपॉन I⁻1 T⁻² इंटू L⁻1 T⁻². मॅग्नेटिक फील्ड B इज इक्वल टू M1 L1 T⁻² अपॉन I1 L1 T⁻⁴. मॅग्नेटिक फील्ड B इज इक्वल टू M1 I⁻⁻1 T⁻². मॅग्नेटिक फील्डचे डायमेन्शन येतात M1 I⁻⁻1 T⁻². सो डायमेन्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड इज B इज M1 L0 T⁻² I⁻⁻1. इथं थोडं आन्सरमध्ये करेक्शन आहे. इथं तुम्हाला 1 दिलेलं आहे. L⁻0 M⁻1 T⁻² I⁻⁻1 येतात. त्याच्यामुळं हा आन्सर करेक्शन करून घ्या. त्यानंतर हा क्वेश्चन नंबर 4 हा सुद्धा मी तुम्हाला नंतर टाकेन कारण याच्यावर सुद्धा अजून थोडं स्टडी चालू आहे एक्झाम्पलवर. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 5. न्यूक्लियर रेडियस R हॅज अ डिपेंडन्स ऑफ द मास नंबर A is R is equal to 1.3 into 10⁻16 into A⁻1/3 meter. For a nucleus of mass number A is equal to 125, obtain the order of magnitude of R expressed in meter. आपल्याला R दिले 1.3 into 10⁻16 into A⁻1/3. A ची व्हॅल्यू दिल्या 125 याच्यामध्ये टाकायचं आहे फक्त. त्याच्यामुळे order of magnitude R expressed in meter, R is equal to 1.3 into 10⁻16 into 125⁻1/3 is equal to 1.3 into 10⁻16 into 125चा क्यूब 125चा 1/3 म्हणजे 5चा क्यूब किती येतोय 125 म्हणजे आन्सर किती येतोय तिथं 5.
5 न 1.3ला मल्टिप्लाय केल्यानंतर 6.5 इंटू 10⁻16. सो आर इज इक्वल टू 0.65 इंटू 10⁻15. सो ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड इज 10⁻15. सो नेक्स्ट क्वेश्चन, इथं ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड 10⁻15 दिलेला आहे, म्हणजेच ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड किती आली तुमची -15. इन अ वर्कशॉप a worker measure the length of a steel plate with a vernier caliper having least count 0.01 cm. For such measurements of the length yielded the following values: 3.11 cm, 3.13 cm, 3.14 cm, 3.14 cm. Find the mean length, the mean absolute error and percentage error in the measured value of the length. तुम्हाला तिथं एक वर्कर एका वर्करनं वर्कशॉपमध्ये स्टील प्लेटच्या व्हॅल्यू व्हर्नर कॅलिपरनं मेजर केलेल्या आहेत. व्हर्नर कॅलिपरचा लिस्ट काउंट आहे 0.01 सेंटीमीटर आणि त्यांनी 4 व्हॅल्यू मेजर केल्या आहेत. त्या 4 व्हॅल्यू A1, A2, A3, A4. सुरुवातीला मीन लेंथ काढायला लावले. A1 + A2 + A3 + A4 अपॉन 4. AM इज इक्वल टू 3.13 सेंटीमीटर आहे त्याचं. नेक्स्ट मीन ॲब्सोल्यूट एरर सगळं मी लिहिलेलं आहे, फक्त तुम्ही व्हिडिओ पॉज करून तो आन्सर टोटल बघू शकताय. नेक्स्ट मीन ॲब्सोल्यूट एरर AM मायनस मॅग्निट्यूड ऑफ AM मायनस A1 प्लस मॅग्निट्यूड ऑफ AM मायनस A2 प्लस मॅग्निट्यूड ऑफ AM मायनस A3 प्लस मॅग्निट्यूड ऑफ AM मायनस A4 अपॉन 4. याचासुद्धा आन्सर मी काढलेला आहे. त्याचा आन्सर 0.01 सेंटीमीटर. नेक्स्ट तुम्हाला लावले पर्सेंटेज एरर. पर्सेंटेज एरर इज इक्वल टू मीन ॲब्सोल्यूट एरर अपॉन AM इंटू 100. 0.01 अपॉन 3.13 इंटू 100. 0.01 म्हणजेच मीन ॲब्सोल्यूट एरर आपल्याला आलेला. त्यानंतर आपल्याला AM जो मीन लेंथ आला तो इंटू 100 केल्यानंतर किती येते 0.13, 0.319. सो इथं सुद्धा तुमचं करेक्शन आहे. 0.319 आन्सर यायला पाहिजे. इथं 1.3% दिले त्यांनी. थोडं करेक्शन असेल तर करेक्शन बघून घ्या. नेक्स्ट, फाइंड द पर्सेंटेज एरर इन द कायनेटिक एनर्जी ऑफ द बॉडी हॅव्हिंग मास 60 ± 0.3 ग्रॅम मूविंग विथ व्हेलॉसिटी 25 ± 0.1 सेंटीमीटर पर सेकंड. तर तुम्हाला इथं काय करायला लावले बघा. तुम्हाला मास दिले, एरर पर मास दिले M ± डेल्टा M इज इक्वल टू 60 ± 0.3 ग्रॅम. व्हेलॉसिटी दिलेली आहे आणि कायनेटिक एनर्जी काढायला लावलेत. कायनेटिक एनर्जी पर्सेंटेज एररमध्ये काढायला लावलेत. कायनेटिक एनर्जी इक्वल टू ½ mv². जेव्हा पर्सेंटेज एरर घेतो त्यावेळी डेल्टा M अपॉन M ± 2 इंटू डेल्टा V अपॉन V इंटू 100. 0.3 अपॉन 60 ± 2 इंटू 0.1 अपॉन 25. डेल्टा Mची व्हॅल्यू 0.3 आहे आणि Mची व्हॅल्यू 60 ± 2 इंटू डेल्टा Vची व्हॅल्यू 0.1 आणि Vची व्हॅल्यू 25. मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आन्सर किती येते 1.3% आहे. टोटल पुस्तकात हा फॉर्म्युला दिलेला आहे आणि त्याच्याप्रमाणेच फॉर्म्युला व्हॅल्यू टाकून सोडवलेला आहे. आन्सरसुद्धा ते चाललं आहे 1.3%. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 8. इन ओहम्स एक्सपेरिमेंट द व्हॅल्यूज ऑफ द अननोन रेजिस्टन्स वेअर फाउंड. ओहम्स एक्सपेरिमेंटमध्ये अननोन व्हॅल्यूज मिळाल्या आहेत. त्या व्हॅल्यू आहेत 6.12 ओहम, 6.09 ओहम, 6.122 ओहम, 6.15 ओहम. कॅल्क्युलेट ॲब्सोल्यूट एरर, रिलेटिव्ह एरर अँड पर्सेंटेज इन दिस मेजरमेंट्स. इथं तुम्हाला ॲब्सोल्यूट एरर, पर्सेंटेज एरर वगैरे काढायचे आहेत. सुरुवातीला व्हॅल्यूज लिहून घ्या. A1, A2, A3, A4. सुरुवातीला मीन लेंथ काढा त्याची 6.14 ओहम. नेक्स्ट त्यांचा ॲब्सोल्यूट एरर काढायचा आहे. ॲब्सोल्यूट एरर म्हणजे डेल्टा A1 इज इक्वल टू AM मायनस A1. हा वेगवेगळा जसा आपण मगाशी काढला सेम तसाच आहे, फक्त इथं ॲब्सोल्यूट एरर सेपरेट करायचे आहे. डेल्टा A1, डेल्टा A2, डेल्टा A3, डेल्टा A4. त्यानंतर काढायचं आहे मीन ॲब्सोल्यूट एरर काढायचं आहे. त्यानंतर म्हणजेच मीन डेल्टा A मीन इज इक्वल टू डेल्टा A1 प्लस डेल्टा A2 प्लस डेल्टा A3 प्लस डेल्टा A4 अपॉन N. किती येतो तो डेल्टा A मीन इज इक्वल टू 0.04 ओहम. नेक्स्ट काढायचा आहे रिलेटिव्ह एरर. डेल्टा A मीन अपॉन डेल्टा A मीन अपॉन A मीन काढायचा आहे 0.04 ओहम अपॉन 6.14. म्हणजेच तो किती येतो
0.065 ओहम. पर्सेंटेज एरर इज इक्वल टू डेल्टा ए मीन अपॉन ए मीन इंटू 100. 0.0065 इंटू 100 म्हणजे 0.65 ओहम. आन्सर सेमच आहेत, आन्सर सेमच आलेले आहेत. त्यानंतर घ्या ॲन ऑब्जेक्ट इज फॉलोइंग फ्रीली अंडर द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ऑब्जेक्ट एक फ्री फॉलोइंग ग्रॅव्हिटेशन फोर्समध्ये झालेला आहे. इट्स वेलॉसिटी आफ्टर ट्रॅव्हलिंग डिस्टन्स एच. तो डिस्टन्स एच वेलॉसिटी व्हीनं एच डिस्टन्स ट्रॅव्हल केलेला आहे. इफ व्ही डिपेंड्स ऑन द ग्रॅव्हिटेशन ॲक्सलरेशन जी. व्ही कशावर डिपेंड आहे त्यांनी दिलेलं आहे. व्ही जी आणि डिस्टन्सवर डिपेंड आहे. प्रूव्ह विच डायमेन्शन ॲनालिसिसने प्रूव्ह करायचं आहे की व्ही इज इक्वल टू के रूट जी एच वेअर के इज कॉन्स्टंट. याचा आन्सर थोडं लक्ष द्या, सोपं आहे, फक्त थोडं वेगळ्या पद्धतीनं सोडवलं आहे. इथं काय दिलं बघा, डिस्टन्स एच, डायमेन्शन्स L1, व्हेलॉसिटी V L1 T⁻⁻1 and gravitation acceleration due to gravity G L1 T⁻². V is proportional to G raised to A H raised to B. V is equal to K G raised to A H raised to B. कारण त्यांनी दिलं आहे व्हेलॉसिटी कशावर डिपेंड आहे, जीवर आणि एचवर डिपेंड आहे. ती म्हणजे डिस्टन्सवर डिपेंड, डिस्टन्स म्हणजे एच घेतला आहे आपण, डायमेन्शन टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर कम्पॅरिझन द डायमेन्शन्स केलेले आहेत. डायमेन्शन ज्यावेळी कम्पेअर करतो त्यावेळी आपली इक्वेशन काय ते व्ही प्रपोर्शनल टू जी रेस टू हाफ एच रेस टू हाफ. व्ही इज इक्वल टू के स्क्वेअर रूट ऑफ जी एच. म्हणजेच प्रूफ आपली काय आली, व्ही इज इक्वल टू के रूट जी एच वेअर के इज अ कॉन्स्टंट. तसे एक्झाम्पल सगळे सोपे आहेत, फक्त थोडं डिफिकल्टीज आहेत. त्याच्यामुळं जिथं डिफिकल्टी असते तिथं मी टोटल तुम्हाला एक्सप्लेन करतच चाललो आहे. त्याच्यामध्ये अजून पण कोणाला डिफिकल्टीज वाटत असतील तर कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता. सेपरेट एक्झाम्पल मी तुमच्यासाठी एक्सप्लेन करू शकतो आहे. जितक्या चांगल्या पद्धतीनं तुम्हाला माझ्याकडून मार्गदर्शन करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हा टोटली जो पॅटर्न असेल तो माझा फ्री ऑफ कॉस्ट असेल. मुलांच्या फिजिक्स कंप्लीट समजावं अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठीच हे सगळे माझे प्रयत्न आहेत. नेक्स्ट 10वा क्वेश्चन. व्ही इज इक्वल टू AT प्लस B अपॉन T प्लस C प्लस V0 इज डायमेन्शनली व्हॅलिड इक्वेशन. हे डायमेन्शनली व्हॅलिड इक्वेशन आहे. ऑप्टेन द डायमेन्शन फॉर्म्युला ऑफ A, B अँड C वेअर V इज व्हेलॉसिटी अँड T इज टाईम अँड V0 इज इनिशियल व्हेलॉसिटी. आपल्याला गिवन काय दिलं आहे बघा. V इज इक्वल टू AT प्लस B अपॉन T प्लस C इज इक्वल टू V0 इज डायमेन्शनली करेक्ट इक्वेशन दिले, म्हणजे व्हॅलिड इक्वेशन बाय प्रिन्सिपल ऑफ होमोजिनिटी. V इज इक्वल टू AT प्लस B अपॉन T प्लस C प्लस V0. V इज इक्वल टू AT म्हणजेच A इज इक्वल टू V अपॉन T. A इज इक्वल टू L1 T⁻⁻1 अपॉन T1. A इज इक्वल टू N1 T⁻². नेक्स्ट C इज इक्वल टू काय येणार आपले T येणार, कारण बाय होमोजिनिटी तोच सफर मिळतो आहे. C इज इक्वल टू T. C इज इक्वल टू T⁻1. B अपॉन T इज इक्वल टू V. B इज इक्वल टू VT. B इज इक्वल टू L1 T⁻². नेक्स्ट Tचं काय डायमेन्शन आहे T1. नेक्स्ट B इज इक्वल टू L1. B इज इक्वल टू ते L1. मी आता ज्या डायमेन्शन सांगितल्या त्या सेमच डायमेन्शन आहेत बघा. चेक करा आन्सरमध्ये. जर तुम्हाला गडबड होत असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे लिहून काढू शकता सगळे आणि मग मी सांगितलं त्याप्रमाणे समजून घ्या. कारण डायमेन्शन्स वगैरे हे काढण्याचे सोपे आहेत. इथं फक्त थोडं जम्बलिंग काय केलं आहे, B अपॉन T प्लस C केले. त्याच्यामुळं T इज इक्वल टू C इथं घ्यायला लागेल. Cचं डायमेन्शन काय येते T1. B अपॉन T इज इक्वल टू V येते. B इज इक्वल टू TC होतं येतं आणि V इज इक्वल टू AT घ्या. बाय होमोजिनिटी हे आपण सॉल्व करू शकतो आहे. नेक्स्ट द लेंथ, ब्रीथ अँड थिकनेस ऑफ अ रेक्टँग्युलर शीट ऑफ मेटल आर 4.234 मीटर, 1.005 मीटर अँड 2.01 सेंटीमीटर. लक्ष द्या, सेंटीमीटरमध्ये एक क्वांटिटी दिले, 2 मीटरमध्ये दिले तर रिस्पेक्टिव्हली. गिव्ह द एरिया अँड द व्हॉल्यूम ऑफ शीट टू करेक्ट अ सिग्निफिकंट फिगर. आपल्याला एरिया आणि व्हॉल्यूम शीटचा काढायचा आहे, विथ करेक्ट सिग्निफिकंट फिगरमध्ये काढायचा आहे, हे पण लक्ष द्या. त्याच्यामुळं हा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व केलेला आहे. मी तर लिहिलेलं आहे गिवन L इज इक्वल टू 4.234 मीटर, B इज इक्वल टू 1.005 मीटर
एच इज इक्वल टू 2.01 अपॉन 100 मीटर, म्हणजेच हा सेंटीमीटरचा मीटरमध्ये करून घेतला आहे मी, त्याला 100ने डिवाइड करून. सेंटीमीटर टू मीटर करताना 100ने डिवाइड करतो आहे आपण, आणि मीटर टू सेंटीमीटर करताना 100ने मल्टिप्लाय करतो आहे. 2.01 इंटू 10⁻² मीटर. एरियाचा फॉर्म्युला आहे एरिया ऑफ शीटचाही आपण एरिया काढतो आहे. प्लेन शीट आहे त्याचा एरिया काढतो आहे. LB लेंथ इंटू ब्रेडथ प्लस ब्रेडथ इंटू हाईट प्लस हाईट इंटू लेंथ इंटू मीटर स्क्वेअर, म्हणजेच 4.234 इंटू 1.005 प्लस 1.005 इंटू 2.01 इंटू 10⁻² प्लस 2.01 इंटू 10⁻² इंटू 4.234 मीटर स्क्वेअर येणार आहे युनिट त्याचं. 2 इंटू 4.3604 इंटू मीटर स्क्वेअर, एरिया येतो 8.72 मीटर स्क्वेअर, आणि करेक्ट सिग्नल फिगर किती येतं त्या 3. नेक्स्ट वॉल्यूम लेंथ इंटू ब्रेडथ इंटू हाईट 4.234 इंटू 1.005 इंटू 2.01 इंटू 10⁻², आणि वॉल्यूम किती येतं 8.56 इंटू 10⁻² मीटर क्यूब. हे तुम्ही सॉल्व करू शकता तुमच्या पद्धतीने, तुम्ही लॉग टेबलनं सॉल्व करू शकता किंवा डायरेक्ट मोबाईलवर जरी चेक केला तरी सुद्धा आन्सर हे जातात. तो सिग्निफिकंट फिगर इन वॉल्यूम इज 3. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ह्या आन्सरमध्ये थोडं करेक्शन आहे बघा. इथे त्यांनी 4.255 दिले आणि आपला आन्सर आला 8.72. त्याच्यामुळं आपलं आन्सर हे बरोबरच असेल. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन घ्या. इफ द लेंथ ऑफ द सिलेंडर इज L इज इक्वल टू 4.00 प्लस ऑर मायनस 0.001 सेंटीमीटर, रॅडियस 0.00250 प्लस ऑर मायनस 0.001 सेंटीमीटर, अँड मास 6.25 प्लस ऑर मायनस 0.00 ग्रॅम, कॅल्क्युलेट द पर्सेंटेज इन द डिटर्मिनेशन ऑफ डेन्सिटी. एक सिलेंडरचं लेंथ दिलं आहे, रॅडियस दिले आणि त्याचं मास दिले, आणि आपल्याला काढायला काय लावलेत तिथं डेन्सिटी काढायला लावली. डेन्सिटी काढायला लावली. त्याच्यामुळं हा थोडा प्रॉब्लेम किचकट आहे, थोडा समजून घ्या. गिवन काय दिले बघा, L इज इक्वल टू L प्लस ऑर मायनस डेल्टा L, 4 प्लस ऑर मायनस 0.01 सेंटीमीटर, R इज इक्वल टू R प्लस ऑर मायनस डेल्टा R इज इक्वल टू 0.0250 प्लस ऑर मायनस 0.001 सेंटीमीटर, M इज मास M प्लस ऑर मायनस डेल्टा M 6.25 प्लस ऑर मायनस 0.01 ग्रॅम. वी कॅन कॅल्क्युलेट डेन्सिटी ऑफ पर्सेंटेज एरर. डेन्सिटी म्हणजेच मास अपॉन व्हॉल्यूम माहीत असेलच तुम्हाला. इथं काय वाटलं आहे आपल्याला, इथं याच्या सिलेंडर आहे त्याच्यामुळं D इज इक्वल टू व्हॉल्यूम, त्याचा व्हॉल्यूम चेंज होतं आहे. D इज इक्वल टू मास M अपॉन पायर स्क्वेअर H, डेल्टा D अपॉन D इंटू 100, डेल्टा M अपॉन M प्लस 2 इंटू डेल्टा R अपॉन R प्लस डेल्टा H अपॉन H इंटू 100, 0.01 अपॉन 6.25 प्लस 2 इंटू 0.001 अपॉन 0.0250 0 प्लस 0.001 अपॉन 4.00 इंटू 100. आन्सर येते याचं 81.85%. सो पर्सेंटेज इन द डेन्सिटी इज 8.185%. तुम्ही हा एक्झाम्पल तुमच्या पद्धतीने सोडवू पण शकताय. सोपा आहे एक्झाम्पल, थोडं काठी, थोडं ते पर्सेंटेज एरर असल्यामुळं थोडं करेक्शन आहे, थोडं चेंजेस झालेले आहेत. त्याच्यामुळं बघा, फक्त व्हॉल्यूमच्या ठिकाणी फक्त पायर स्क्वेअर H फॉर्म्युला टाकला आहे, हा थोडाच त्याच्यामध्ये माझ्यामध्ये चेंज केला असं मला वाटतंय. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन बघा. वेन द प्लॅनेट ज्युपिटर इज ॲट डिस्टन्स ऑफ 8 to 4.7 मिलियन किलोमीटर फ्रॉम द अर्थपासून ज्युपिटर प्लॅनेट किती आहे, 824.7 मिलियन किलोमीटरवर आहे. नेक्स्ट इट्स अँग्युलर डायमीटर इज मेजर टू बी, अँग्युलर डायमीटर त्याचा मेजर केला आहे 35.72 सेकंद ऑफ आर्क. कॅल्क्युलेट द डायमीटर ऑफ ज्युपिटर. ज्युपिटरचा डायमीटर आपल्याला मेजर करायचा आहे. काढलेलं आहे इथं, मी डायग्राम काढले आहे बघा. इथं आपल्याला अर्थ दिसते, अर्थपेक्षा ज्युपिटर मोठा आहे हे आपल्याला माहीतच पाहिजे. त्यानंतर आपल्याला दिलं इथं 35.72. नेक्स्ट हे डायमीटर दिला आहे, टोटल डिस्टन्स दिले 84.7 मिलियन किलोमीटर. सुरुवातीला
आपल्याला लेंथ काढायची आहे, ही टोटल डायमीटर म्हणजे हा लेंथ काढायची आहे आपल्याला, म्हणजे डायमीटर काढायचा आहे. डायमीटर इज इक्वल टू एल घेतलं आहे आपण. थिटा इज इक्वल टू 35.72 अपॉन 3600 इंटू पाय बाय 180 प्लस रॅडियनमध्ये करायचं आहे. त्याच्यामुळं 35.70 अपॉन 3600, कारण सेकंद दिले आपल्याला, सेकंदमधून मिनिट, मिनिटमधून डिग्री, डिग्रीमधून हा रॅडियनमध्ये कन्वर्ट झाला आहे. त्यानंतर आर इज इक्वल टू 84.7 इंटू मिलियन किलोमीटरमधून किलोमीटरमध्ये करताना 10⁶ करतो आहे आपण किलोमीटर. नाव थिटा इज इक्वल टू एल अपॉन आर, आर थिटा इज इक्वल टू एल. So we can calculate L is equal to 824.7 into 10⁶ into 35.72 upon 3600 into 3.14 upon 180. So 142.87 into 10⁶ upon 10⁻³ L is equal to 1.42 into 10⁵ kilometer. सो डायमीटर ऑफ ज्युपिटर इज 1.42 इंटू 10⁵ किलोमीटर. आन्सर आपल्याला सेमच दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकताय. जे माझे आन्सर आहे ते तुम्ही आहे तसे चेक करू शकताय. लिहून काढा, पहिला मी जे सांगितले त्या पद्धतीने लिहून काढा आणि मग आन्सर चेक करा. समजत नसेल तर परत, मी कुठला एक्झाम्पल समजत नसेल तर परत तो एक्झाम्पल त्याच्यामध्ये खाली कमेंट बॉक्समध्ये टाका, मी परत त्याच्यामध्ये करेक्शन करेन. If the formula for a physical quantity is x is equal to a⁴ b³ upon c⁻⁴ upon 3 d⁻², and if the percentage error in the measurement of a, b, c, d are 2%, 3%, 3% and 4% respectively, calculate percentage error in the x. आपला percentage error x काढायचा आहे. percentage error of a, percentage error of b, percentage error of c, percentage error of d आपल्याला दिलेला आहेत. इथं मी सोडलेलं आहे, चेक करून बघू शकताय. Percentage error of x is equal to 4 into a% plus 3 into b% plus 1 upon 3 into c% plus 1 upon 2 into d%, 4 into 2% plus 3 into 3% plus 1 upon 3 into 3%, म्हणजेच आन्सर येतं 20%. आन्सर चेक करू शकताय तुम्ही, आणि सोपा आहे. फॉर्म्युला फक्त ॲडजस्ट केला आहे. तिथं पर्सेंटेज असल्यामुळं आपण, पर्सेंटेज एरर असल्यामुळं तो फॉर्म्युला तसा येतो आहे. त्याच्यामध्ये काय करेक्शन असतील, समजत नसेल तर 1-2 वेळा फॉर्म्युला लिहून काढा. इकडचं पर्सेंटेज एररमध्ये कॉम्बिनेशन्स ऑफ एरर्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय. हा थोडा जेई बेस प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा तुम्हाला कठीण जाईल, तरी पण काही प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटते. कारण जर आपला स्टडी जर व्यवस्थित असेल तर कोणताच प्रॉब्लेम आपल्याला फिजिक्समध्ये येणार नाही. नेक्स्ट, राईट डाऊन द नंबर ऑफ सिग्निफिकंट फिगर्स इन दी फॉलोइंग. खाली काही नंबर दिलेले आहेत आणि त्याचे प्रत्येकाचे सिग्निफिकंट फिगर लिहायचे आहेत. पहिला 0.003 याचा सिग्निफिकंट फिगर आहे फक्त 1. नेक्स्ट 0.1250 इथं सिग्निफिकंट फिगर आहेत 4. नेक्स्ट 6.4 इथं सिग्निफिकंट फिगर 2. नेक्स्ट 1.6 मध्ये 2 आहेत आणि त्याच्यानंतर 9.1 2 आहेत. याच्यामध्ये सिग्निफिकंट फिगर काही संबंध नसेल तर माझं नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक माझ्या नोट्स आहेत, त्या नोट्स मी तुम्हाला PDF करून टाकेन किंवा व्हिडिओ करून टाकेन, दोन्हीपैकी काहीतरी असेल त्याच्यानंतर. नेक्स्ट आपल्याला लास्ट क्वेश्चन आहे. द डायमीटर ऑफ द स्पियर इज 2.14 सेंटीमीटर. स्पियरचा आपल्याला डायमीटर दिला आहे इथं, आणि तुम्हाला तिथं कॅल्क्युलेट द व्हॉल्यूम ऑफ स्पियर, व्हॉल्यूम ऑफ द स्पियर काढायचा आहे टू द करेक्ट नंबर ऑफ सिग्निफिकंट फिगर. नेक्स्ट, डायमीटर ऑफ द स्पियर नंतर आपल्याला फक्त सुरुवातीला रॅडियस काढायला लागेल. रॅडियस म्हणजेच डायमीटरची हाफ, म्हणजे 1.07 सेंटीमीटर. व्हॉल्यूम ऑफ द स्पियर 4/3 πr³. 4/3 इंटू पायची व्हॅल्यू 3.14 इंटू 1.07³. इथं आन्सर येते 5.13 cm³. हा सुद्धा तुम्ही लॉग टेबलनं किंवा यानं चेक करू शकता. थँक्यू. जे क्वेश्चन राहिले ते लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये असतील अशी मी आपल्याला गॅरंटी देतो. सो थँक्यू. अजून काही शंका असेल तर लवकरच तुम्ही मला रिप्लाय देऊन कमेंटमध्ये टाकू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांपर्यंत जे आपले मित्र असतील त्या मित्रांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, ज्याच्यामुळे प्रत्येकाला याचा फायदा होईल. सो थँक्यू ऑल ऑफ यू. थँक्यू स्टुडंट्स. सो